विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. ओके, द्यायचे तुम्हाला बरं का 21 तारखेची स्ट्रॅटेजी. फळ्यावर तर काहीच लिहिलेलं नाही आहे. माझ्या मनात तोच प्रश्न आहे, सकाळी उठल्यावर काय केलं पाहिजे, स्ट्रॅटेजी देऊन झालेली आहे. दिवसभराचं टाइम टेबल ते पण एकदा सांगून झालेलं आहे. ठीक आहे, संध्याकाळी लवकर झोपा ह्याच्याबद्दल पण सांगून झालेलं आहे. प्लॅनिंग करा, संध्याकाळी झोपताना डायरी लिहायची सवय ठेवा. दिवसभरात काय केले ते नोट डाऊन करून ठेवा. काय केलं नसेल ना तेव्हा मन म्हणतं निदान आज नाही उद्या तरी कर. अरे पण सगळं सांगून झालंय. मग आता उद्या काय स्ट्रॅटेजी करा, बोलायचं काय असा माझ्या मनात प्रश्न निर्माण होता. मला 2 मुलं आहेत बरं का. मोठा आहे ना तो 11th स्टँडर्डला जाईल आता छोटा आहे ना तो अजून छोटाच आहे. मग तो मला काय म्हणला बघा की टिकटॉक आणि यूट्यूबवर बोला. मी म्हटलं म्हणजे काय. तो म्हटला सध्या ट्रेंडिंग टॉपिक तोच आहे. ॲक्च्युली मला हसू आलं होतं, लक्षात घ्या. ओके, पण तुम्हाला खरं सांगू का, त्या विषयावर नाही बोलणार मी. काय बोलायचं पण नाही आहे, अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. काल मला एक फोन आला होता बरं का. कुणाचा आला होता, कुठून आला होता मी सांगत नाही आहे, पेरेंट्स होते. ओके, ते मला काय म्हणले की त्यांचा जो स्टुडंट आहे ना, बघा मी तुम्हाला काय सांगतोय ते, की त्यांचा जो स्टुडंट आहे त्याचा स्कोर इम्प्रूव्ह होत नाही आहे, प्लीज आम्हाला तुमचं गायडन्स हवं आहे. मग मी त्यांना विचारलं, बघा खूप वेळ आम्ही बोललो, 1 तासभर बोलणं झालं म्हणूया आपण. तासभर म्हणजे समजून घ्या, झालं बराच वेळ बोलणं बरं का. काय विषय होता माहिती आहे का. मी त्यांना विचारलं की मग ठीक आहे, मॉक टेस्टमध्ये किती स्कोर होतोय. तर त्यांनी सांगितलं की 140च्या आसपास स्कोर होतोय. पहिला तर मी ऐकून चकित झालो होतो की 140 स्कोर होतोय, मग ह्यांना नक्की मला विचारायचं आहे काय. ओके, माझी काय इच्छा आहे बघा की आजचा व्हिडिओ हा पालकांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे मी जे आता 2 मिनिटं जे बोलणार आहे ना ते पालकांसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. काय ते सांगतो, लक्ष द्या. ऑलरेडी ग्रुप टेस्ट, ते बोलायच्या अगोदर सांगतो, ग्रुप टेस्ट मी प्रोव्हाइड केलेत. काल स्कॅनरचा थोडासा इश्यू होता आणि त्याच्यामुळे नाही प्रोव्हाइड करता आलं, पण आज ग्रुप टेस्ट प्रोव्हाइड केलेत, लिंकमध्ये बघा. बरं, आता पालकांना मला काय सांगायचं आहे बघा. त्या पालकांनी जे काय बोललं ते मी तुम्हाला अगोदर सांगतो. मी त्यांना म्हणलं काय की 140 बेस्ट स्कोर आहे. ओके, सिरियसली बेस्ट स्कोर आहे. एवढ्या मार्कावर चांगल्यातलं चांगलं कॉलेज मिळेल. त्यांनी पटकन रिप्लाय दिलाय, सर COEP मिळेल. आम्ही ओपनमध्ये, हे पण त्यांचा डायलॉग पुढं होता, लक्षात घ्या. मग मी म्हणलं त्यांना हां COEP मिळणार नाही. मग लगेच त्यांनी म्हटलं मग उपयोग काय. तिच्या क्लाससाठी, म्हणजे समजून घ्या, विद्यार्थ्याच्या क्लाससाठी त्यांनी किती पैसे खर्च केले ह्याचा त्यांनी पाडाच वाचला म्हणूया आपण. आणि त्यांच्या बोलण्यातून जाणवत होतं की त्यांच्या मनात एक राग होता. मला पालकांना काय सांगायचं आहे, लक्षात घ्या की ही एक्झाम आहे ना एवढी सोपी नाही आहे. सिरियसली तुम्ही मला जरी बसवलं ना तरी टाईम मॅनेजमेंट मला जमणार आहे का, नाही आहे. शिकवणं सोपं आहे, सिरियसली बरं का. शिकवणं सोपं आहे, शिकणं फार अवघड आहे. विद्यार्थ्याच्या ठिकाणी राहून आपण बघितलं पाहिजे. तुमचा विद्यार्थी ना कष्ट घेतच असणार आहे, त्यामुळे तर 140 पर्यंत पोहोचतोय. तुम्ही किती पैसे भरले, लाखो भरले, याला काय महत्त्व नाही आहे, तो मार्क्स चांगले पाडतोय. आणि मी तुम्हाला सांगू का, ज्यांचे विद्यार्थी निदान 130-140 मार्क पाडतायत ना, हे ना मॉक टेस्टमध्ये पाडतायत. मॉक टेस्टपेक्षा CETचा पेपर हा नक्की सोपा असतो, लक्षात घ्या. मग 100% त्याच्यात मार्क्स इम्प्रूव्ह होणारच, हे लक्षात घ्या. तर माझं काय म्हणणं आहे पालकांना की तुम्ही तुमच्या मुलांना प्रेशराईज नका करू. सिरियसली चांगला अभ्यास करत असतील तर बरं. आता जर करतच नसतील, पुस्तक पण उघडत नसतील ना, तरी अशा मुलांकडे लक्ष देऊ नका. सिरियसली का, त्यांनी कधी उघडतच नसतील, तुमच्या ओरडण्यानं काय हे होणार आहे का. त्यामुळे आपली पण मनस्थिती बिघडून घेऊच नका. मुद्दा असा आहे आता महत्त्वाचं बरं का, मी त्यांना प्रॉपर गायडन्स कसा केला मी तुम्हाला सांगतो. 140 मार्क्स मिळत आहेत ना, 140 मिळत आहेत, छान मार्क्स आहेत. मग होत आहे काय, मार्क्स जात आहेत कुठं, तर मॅथ्सचा स्कोर जो आहे तो 70 to 80 मध्येच येतोय. मग मला सांगा, मग या मुलाला COEPला जायचं असेल तर मॅथ्समध्ये पैकीच्या पैकी मार्क पडले पाहिजेत. आता माझा भाऊ असेल किंवा निशांत पटवर्धन सर असेल, दोघांचेही मार्क अगदी 196 होते आणि दोघेही COEPला होते. ओके, माझा भाऊ थोडासा मोठा आहे त्यांच्यापेक्षा, पण दोघांनाही मॅथ्समध्ये पैकीच्या पैकी मार्क होते. मग आता मला सांगा, ज्याला मॅथ्समध्ये 70 आहेत, टोटल स्कोर 140 होतोय, मॅथ्समध्ये पाडापैकीच्या पैकी मार्क, तुम्हाला COEP मिळेल. मग स्ट्रॅटजी द्या, असे बरेचपैकी फोन येतात मला बरं का. आणि सिरियसली सांगू का, 3-4 फोनला रिप्लाय देतो मी, पण पुन्हा कंटाळतो. जर असा प्रश्न आला ना की अरे सर विचारतोय, मुला विचारतो मला की सर फिजिक्समध्ये स्कोर इम्प्रूव्ह होत नाही आहे, असं माझा अभ्यासच होत नाही, काय करू, स्ट्रॅटेजी द्या. मग मला कंटाळा येतो, जास्त मी बोलत नाही. ओके, त्यावेळेस माझा व्हिडिओ पण सुरू असतो, मी म्हणतो मी ठीक आहे व्हिडिओ करतोय, नंतर कॉल करूया. ओके, मग मुद्दा काय तुमच्या लक्षात आला, तुमचा स्कोर फिजिक्समध्ये जास्त इम्प्रूव्ह होणारच नाही आहे.
सिरियसली बरं का, कारण फिजिक्समध्ये तुम्ही 35-40च्या दरम्यान स्कोअर करत असाल ना, बेस्ट आहे. केमिस्ट्रीमध्ये 40-45 बेस्ट आहे. पण मॅथ्समध्ये पैकीच्या पैकी पाहिजेत. मग तुमच्या लक्षात आलं का की पॅनिक व्हायचं नाही आहे. आणि पालकांना मी काय सांगतोय की तुम्ही बसा मुलांबरोबर. आता लॉकडाऊनमुळे तुम्ही लकीली मुलांबरोबरच आहे, त्याच्याजवळ बसा. बघा, त्यांच्याजवळ बसून तुम्ही तुमचं काम करा, त्यांना एनकरेज करा, आणखीन प्रवृत्त करा, आणखीन जास्त अभ्यास. त्यांना याच्यावर चिडू नका. आता चांगला मार्क बघा, काही ना तर तुम्हाला सांगतो, अरे 100 सुद्धा क्रॉस करणं सोपं नाही आहे CETत, लक्षात घ्या. तुम्ही जर बघितलं पास्ट इयर्स रेकॉर्ड चेक करा आणि किती मुलं 100 क्रॉस करतात हे बघा, अतिशय कमी असतात, अतिशय कमी असतात. आणि 110, 120, 130, साधारण 130 क्रॉस केलं ना तर चांगल्यातलं चांगलं कॉलेज मिळतं. लगेच मला म्हणू नका COP किंवा PICTचं पण मेरिट जास्त असतं. बघा कसं आहे माहिती आहे का, कॉम्प्युटर सायन्स सारखी ब्रांच आहे ना, ह्याचं मेरिट जास्तच असतं. ओके, सिरियसली जास्त असतं. पण मला तुम्हाला सजेस्ट काय करायचं आहे बघा, एखादं कॉलेज चांगलं आहे म्हणून डोनेशनची तयारी ठेवू नका. इंजिनिअरिंगला लाखो रुपये भरायची काही गरज नाही आहे. इंजिनिअरिंगला जागा भरपूर आहेत. ओके, जागा भरपूर आहेत, जागा शिल्लक राहतात. आणि इंजिनिअरिंगसाठी इम्पॉर्टंट आहे तुमच्यामधलं स्किल, तुम्हाला ती ब्रांच किती आवडते. मग प्रत्येक वेळेस मी 3 इडियट्सचं एक्झाम्पल दिलं तुम्हाला की 3 इडियट्समध्ये आमिर खाननं काय सांगितलं हे तुम्ही सगळ्यांनी बघितलं आहे, लक्षात घ्या. मग मुद्दा काय तुमच्या लक्षात आला आहे मग आता, की चांगला अभ्यास करायचा आहे. आणि एक लक्षात घ्या, मी तुम्हाला सांगतो बरं का, खरोखर माझं प्रामाणिक मत सांगतोय बरं का, की COP ज्यांचं टार्गेट आहे ना, त्यांना COP का पाहिजे माहिती आहे का, ICT असेल, COP असेल, PICT असेल. मी पालकांच्या तोंडातून ऐकलंय, सर तिथं पॅकेजेस मुलांना खूप मिळत आहेत, लाखो रुपयाचे पॅकेजेस मिळत आहेत. ओके, मग मला तुम्हाला काय सांगायचं आहे बरं का, ही लाखो रुपयाचे पॅकेजेस ना आपल्याला नकोच आहेत, सिरियसली नको आहे. आपल्याला 4 वर्षानंतर इंजिनिअरिंग कंप्लीट केल्यानंतर पुढं शिकायचं आहे. ओके, ठीक आहे, यावर्षी JEE मेन्समधून IITला सिलेक्शन नाही झालं, आपल्याला फायनली याला गेटची एक्झाम देता येईल. ओके, आलं का लक्षात तुमच्या, गेटची एक्झाम देऊन तुम्हाला IITला MTechला ॲडमिशन मिळू शकतं. ओके, ठीक आहे, MTechला नाही मिळालं, निदान ME करू शकता, MBA करू शकता. आपल्याला हायर एज्युकेशन घ्यायचंच आहे, लक्षात घ्या. एकदा काही पॅकेजेस तुम्हाला मिळाले ना, समजा तुम्ही गेला, चला हां ठीक आहे 10 लाखाचं पॅकेजेस मिळालं, इम्प्रूव्हमेंट तुमची होते, काय प्रॉब्लेम नाही आहे. पण एकदा पॅकेजेस चांगले मिळायला सुरुवात झाले ना, पुढे शिकण्याची इच्छाच राहत नाही. आणि तुम्हाला तर शिकावं लागणारच आहे, लक्षात घ्या. आणि मला तुम्हाला सजेस्ट काय करायचं आहे बघा, की पॅकेजेस चांगले मिळतात म्हणून ते कॉलेज चांगले नाही आहे, तिथं स्टुडंट चांगले आहेत, लक्षात घ्या, हे समजून घ्या. तिथं कॉम्पिटिशन मिळते, तिथं एक स्पर्धा मिळते, आपल्याला चांगल्या वातावरणात आपण राहतो, लक्षात घ्या. म्हणजे बघा ना, COPमध्ये विचार करा की सगळे टॉपर्सच असणार आहेत, कारण मिनिमम स्कोअर तिथं 160-170 असणार आहे. ओके, म्हणजे याचा अर्थ सगळीच मुलं कशी असणार आहे, टॉपर. मग अशा वेळेस आपली प्रगती होऊ शकते, म्हणून ते कॉलेजेस चांगले आहेत. इव्हन कराड गव्हर्नमेंट असेल, वालचंद असेल, PICT असेल, सरदार पटेल अंधेरी असेल, VJTI एखादं कॉलेज राहून जातं बरं का. मग हे सगळे कॉलेजेस कसे आहेत सांगा, बेस्ट आहेत. ओके, मग आपण एक काम करूया, मी 1 मिनिटाचा ब्रेक घेतो आणि व्हिडिओच्या शेवटी काय करूया, आपण डिटेलमध्ये ना थोडंसं या गोष्टी पुन्हा एकदा डिस्कस करूया. तर बघा लक्षात द्या, आता मॉक टेस्ट जे ग्रुप टेस्टचं जेव्हा मी पोर्शन लिहिलं ना, तेव्हा माझ्या मनात एक प्रश्न निर्माण झाला की एवढं होईल का तुमच्याकडून. बघा ना, की फिजिक्सचे 4 टॉपिक आहेत, केमिस्ट्रीचे 4 टॉपिक आहेत आणि मॅथ्सचे पुन्हा 5 आहेत. ते ट्रिग्नोमेट्रीशी रिलेटेड आहेत म्हणूया आपण, स्ट्रेट लाईन आणि सर्कल अँड कोनिक्स. आता होतं काय बघा, ग्रुप टेस्ट होईल का नाही असं मी विचार करतो तुमच्याकडून, आणि आपल्याला तर फुल मॉक टेस्ट द्यायचे आहेत. मग माझं म्हणणं ऐकून घ्या, मी ग्रुप टेस्ट तिन्ही जरी प्रोव्हाइड केल्या तर तिन्हीच्या तिन्ही अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न करू नका. जर पोर्शन झाला नसेल तुमचा, तर तुमचे सगळे टॉपिक परफेक्ट असतील प्रयत्न करा, नसेल तर नका करू, कोणती तरी एक ग्रुप टेस्ट द्या, काय हरकत नाही. म्हणजे बघा की मॅथ्सच्या बाबतीत बघा, इथं ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन ऑफ कंपाऊंड अँगल 11 सगळे 11 स्टँडर्ड दिले मी तुम्हाला. फॅक्टरायझेशन फॉर्म्युला, ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स, ॲक्च्युअली ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन पहिलं आहे, नंतर कंपाऊंड अँगल, फॅक्टरायझेशन, हे 3 टॉपिक आहेत. CETला काय होतं माहिती आहे का, तर 3 टॉपिकवर मिळून एक प्रश्न येतो, म्हणजे तिन्ही टॉपिक मोठे आहेत. मग आता तुम्हाला सांगू का, हे चार्ट आणि चौथा आहे स्ट्रेट लाईन. स्ट्रेट लाईनचा व्हिडिओ आपल्या तयार आहेत बरं का, लक्षात घ्या, डिटेलमध्ये आपण घेतलंय. सर्कल अँड कोनिक्स वाटतंय सोपं, सर्कल अँड कोनिक्स, अरे पण त्यात पॅराबोला, इलिप्स, हायपरबोला, सर्कल, किती टॉपिक आहेत. ज्याचं झालंय त्यांनी ते करा, लक्षात घ्या. नाहीतर ठीक आहे, उद्या फक्त
मॅथ्सचीच ग्रुप टेस्ट द्या. आणि हे लक्षात घ्या, हे जे आपल्या ग्रुप टेस्ट आहेत ना, डिस्क्रिप्शनमध्ये त्या लिंक आहे तशा राहणार आहेत, समजून घ्या. तुम्ही आज नाही उद्या परवा जरी दिल्या तरी चालतील. तुम्ही वाटलंच ते डाउनलोड करून ठेवा, PDF फॉर्ममध्ये येत असेल तर. आता लक्ष द्या, केमिस्ट्री आणि फिजिक्सचा पोर्शन लिहिलाय तो तुम्ही करा तयारी, त्याच्या पण मॉक टेस्ट द्या. आपण काय करूया लक्ष द्या, बघा मी तुम्हाला काय सांगतोय ते, की कसं आहे की पी ब्लॉक राहिलाय. आता इंटिग्रेशनचं एक लेक्चर आज मी दुपारपर्यंत अपलोड केलं की इंटिग्रेशन मला फिनिश करायचं आहे. डेफिनेट आपण नंतर घ्यायचं आहे, लक्षात घ्या. पण नंतर आपण पी ब्लॉक. आता पी ब्लॉक तर माझा लगेच टॉपिक होणार नाही आहे, लक्षात घ्या. आपल्याला ग्रुप 15 पासून सुरुवात करायचं आहे. आणि मला काय करायचं आहे माहिती आहे का, लाईन टू लाईन घ्यायचं आहे, लक्षात घ्या. मला असं वाटतंय की बऱ्याच जणांनी पी ब्लॉक अजून ऑप्शनला ठेवलं आहे. ओके, इतक्या मुलांचे खाली कमेंट्स असतात की पी ब्लॉक घ्या. मग तुम्हाला आनंदाची बातमी सांगतो, उद्याचा एक दिवस इंटिग्रेशन होऊन जाऊ दे. म्हणजे उद्या तारीख आहे 21 गुरुवार. शुक्रवारपासून आपण पी ब्लॉकला सुरुवात करूया. आणि पी ब्लॉक मला आवडतो. रिझन काय, कारण ते केमिस्ट्री आहे. तुम्ही तर म्हणाल केमिस्ट्री तुम्हाला आवडत नाही ना, आवडतो का माहिती आहे का, शिकायला मिळते. आणि समजून घ्या बरं का, मी तुम्हाला एक लास्ट सांगतो, लक्षात घ्या की काल आपण भरपूर चॅनल्सची नावं इथं घेतली होती, हे की नाही. आता आम्ही सगळेजण मिळून काय करतोय, एकाच कन्सेप्टला शिकवतोय. म्हणजे समजा उदाहरण घ्या, मॅथ्सचं उदाहरण घेऊया आपण, ठीक आहे. बघा मॅथ्सला खूप चॅनल आहेत, लक्षात घ्या. काही चॅनल्स असे आहेत की ज्यावर भरपूर शॉर्टकट्स दिले आहेत. आता मी लास्ट लेक्चरला बोललोय की मी पण शॉर्टकट्स देईन तुम्हाला इंटिग्रेशनचे. मग मी काय केलं पाहिजे, ते चॅनलमधलं कॉपी केलं पाहिजे नाही. ॲक्च्युली समजून घ्या, मॅथ्सचे सगळे शॉर्टकट्स दिनेश पब्लिकेशनच्या बुक्समध्ये आहेत. मी तुम्हाला बऱ्याच वेळा बोललोय. मग होणार काय, तिथल्या शॉर्टकटमधलं मी शिकवतो, याचा अर्थ मी कोणाला कॉपी करतोय का, नाही आहे. अरे मी काय थोडंच मॅथमॅटिशियन आहे. आता मला समजा इंटिग्रेशन शिकवायचं आहे, मग प्रॉब्लेम का मी तयार करू का, कुठलं तरी टेक्स्टबुक मी वापरणार ना. मग याचा अर्थ मी कोणाला कॉपी करतोय असं होतंय का, नाही. तुम्ही असं म्हणा, नाही सर तुम्ही स्टेट बुक कॉपी करताय, म्हणजे स्टेटचं टेक्स्टबुक आहे ना त्यातले प्रश्न कॉपी करून आम्हाला शिकवताय, असं लक्षात घ्या. असं कोणाला म्हणू पण नका, समजून घ्या. म्हणजे तुम्ही दुसऱ्याच्या व्हिडिओच्या खाली पण असं कमेंट करू नका बाळांनो, आणि माझ्या खाली पण. म्हणजे काय माहिती आहे का, सेम सिलेबस आहे, तो सेम कंटेंट असणार आहे, सेम टॉपिक असणार आहे, आणि सेम शॉर्टकट्स असणार आहेत. म्हणजे जेव्हा मी तुम्हाला शॉर्टकट्स देईन, पण मी तुम्हाला शॉर्टकटबद्दल माझं मत अगोदर सांगितलं इंटिग्रेशनच्या, की शॉर्टकटचेच फॉर्म्युले एवढे कधी कधी किचकट वाटतात ना, त्याच्याऐवजी असं वाटतं की तो नॉर्मल मेथडनंच उलट लवकर सॉल्व्ह झाला असता. समजले, तुमच्या लक्षात आलंय. मग चला आता चांगला अभ्यास करा. मी सांगितलंय ग्रुप टेस्ट इतके पोर्शन, इतकं हे जमेल तेवढंच करा सिरियसली. पण ज्यांना चांगले मार्क पाहिजेत त्यांनी हे सगळंच केलं पाहिजे. मग चला, बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.